ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाच्या भाजणीचं दिरडं कसं बनवायचं ते बघूयात. आधीच्या एपिसोडमध्ये उपवासाची भाजणी कशी बनवायची ते बघितलं. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तीच भाजणी घेऊन आपण आज दिरडं बनवतोय. तर त्यासाठी सगळ्यात आधी इथे 1 कप ही उपवासाची भाजणी घ्यायची. घरी बनवलेली भाजणी आहे. 1 कप नसेल तर 1 मोठी वाटी बाउल घेतला तरी चालेल. अर्धा चमचा लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीचे तुकडे पण तुम्ही घालू शकता. हवं असेल तर शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालेल. अर्धा चमचा जिरं, भाजणीमध्ये आपण जिरा घातलेला आहे तरी पण चवीपुरतं, आणि मीठ चवीपुरतं. हे जिन्नस मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाणी घालायचं. हवं असेल तर तुम्ही लिंबाचा रस पण यामध्ये घालू शकता. आणि सरसरीत असे याचं पीठ करायचं. खूप घट्टसर नाही करायचं पीठ, कारण आपण दिरडं करतोय. राजगिरा आहे, पाणी जास्त ॲब्झॉर्ब करतो. चला तर मग इथे हे पीठ बनवून तयार आहे. गुठळ्या झाला नाही पाहिजे राजगिराच्या. आणि राजगिरा पाणी खूप शोषतो, त्यामुळे यामध्ये जवळजवळ मी 1.5 ग्लास पाणी वापरलं आहे. तुम्ही बघू शकता. मस्त असं सरसरीत पीठ करून घेतलं आहे. खूप दाटसर ठेवायचं नाही आहे. आता आपण याची दिरडी बनवून घेऊयात. घावणं बनवण्यासाठी तवा मीडियम हीटवर गरम करून घ्यायचा. तेल घालून व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं. साधारण आपण तांदळाच्या पिठाचे घावणं कशी बनवतो तसंच बनवायचं. पीठ एकदा आपण मिक्स करून घेऊयात आणि तव्याच्या कडेने सोडायला सुरुवात करायची, म्हणजे मध्यभाग पण व्यवस्थित शिजतो. पटकन असा हे नाही होत. साधारण तांदळाच्या पिठाची घावणं जशी बनवली जातात त्याच पद्धतीने बनवायचं. 1 मिनिटभर फक्त आपण झाकून ठेवूयात. खूप वेळ झाकायची गरज नाही आहे. आता झाकण काढूयात आणि हे असंच खालच्या बाजूने छान असा सोनेरी रंग येईपर्यंत शिजवून घ्यायचं. खालच्या बाजूने छान असे सोनेरी भाजले गेले आणि अशी तव्याची साईड घावण सोडायला सुरुवात केली घावणाने की हलकंसं हे पलटी करून घ्यायचं. मस्त. आणि दुसऱ्या बाजूनेही 1 मिनिटभर भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने हलकंसं भाजून झालं, पलटी करूयात. मस्त, जबरदस्त. आणि हे आता काढून घेऊयात. मस्त, काय सुरेख दिसतंय घावण, तुम्ही बघू शकाल. आणि याच पद्धतीने सगळे घावणं बनवून घ्यायची. खूप साधं सोपं आणि झटपट होतं हे घावण. फक्त पीठ मिक्स करायचं आणि आपण तांदळाचं घावणं करतो तशीच बनवून घ्यायची. कायम तव्याच्या साईडने सोडायला सुरुवात करायची, कारण तव्याचा मध्यभाग खूप तापलेला असतो. मग मधली बाजू पटकन शिजते आणि कडा कच्च्या राहतात. ते टाळण्यासाठी कायम बाजूने सोडत जायचं. झाकण ठेवून 1 मिनिटभर फक्त हे शिजवून घ्यायचं. 1 मिनिट झाला, काढून घ्यायचं. आणि हे खालच्या बाजूने मस्त असं खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत किंवा तव्याच्या बाजू सोडेपर्यंत भाजून घ्यायचं. 3 ते 4 मिनिट भाजून झालं की अर्थातच पलटी करूया आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूने भाजून झालं की अर्थातच पलटी करूयात. फोल्ड करायचं. मस्त. आणि सर्व करायचं. जबरदस्त. चला तर मग इथे उपवासाचं घावण बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता, छान असं पातळ होतं. क्रिस्पही खूप छान येतो या घावणाला. मस्त. असंच खाऊ शकता, कारण यामध्ये आपण लाल तिखट घातलेलं आहे.
किंवा चटणीबरोबर सर्व करू शकता. उपवासाच्या चटणीची रेसिपी आपण पाहिली आहे, किंवा दह्याबरोबर असंच हे छान लागतं. किंवा बटाट्याची उपवासाची भाजी असते त्याबरोबरही अफलातून लागतं. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करायलाही विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.